रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, भारत माता की, श्रीपाद श्री वल्लभ श्री गुरुदेव. झालं असं. आता अनुसूया माता तिने देवांना नमस्कार करून म्हणायला लागल्या, प्रमाणे कसे बालकावीन आता, प्रमाणे कसे बालकावीन आता, मने वाटते वाटते भारी चिंता, क्रमावे कसे बालकावीन आता. अहो, इतके दिवस आम्हाला तुम्ही इतकं सुख दिलं, आनंद दिलात, प्रेम दिलं, जिव्हाळा दिलात, ममत्व दिलं, आणि आता घेऊन चालला. आता तुम्ही आपापल्या बायकांबरोबर चाललात. आता माझ्यासाठी काय, माझा पाळणा रिताच ठेवायचा का? तेव्हा भगवंत म्हणाले, हा अहंकार जाण्यासाठी हे सगळं केलं, पण तुमच्या जवळ जेव्हा आम्ही आलो, जेव्हा आम्ही 6 महिने इथे काढले, तेव्हा असं वाटायला लागलं की माते, फक्त असं थोड्या काळापुरतं नाही, तर मला असं वाटतं, आम्हाला असं वाटतं की आम्ही सगळ्यांनी जन्म घ्याव्यात तुझ्या उदरातून, आणि तुझं प्रेम, तुझा जिव्हाळा, तुझं ममत्व, तुझी ममत्व हे सगळं अनुभवावं. आणि यासाठी आता आम्ही जरी गेलो तरी पुन्हा येऊ, आणि तो दिवस लवकरच येईल असं सांगितलं. आणि तीनही देव आपापल्या पत्न्यांबरोबर निघून गेले. पण भगवंताची इच्छा जशी होती तसं झालं. हळूहळू गर्भधारणा झाली आणि हळूहळू गर्भ वाढायला लागला. मार्गी प्रदोष काळी राका मार्गशीर्ष युक्त गुरुवारी, अत्रिगृही अवतरुणे झाला प्रगट स्वभक्त कैवारी. मार्गशीर्ष महिन्यातला पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी भगवंताने अंश रूपामध्ये एकत्र येऊन या अत्रि ऋषींच्या आश्रमामध्ये पुत्राच्या रूपानं अवतार कार्य सुरू केलं. अवतार कार्य कशासाठी सुरू केलं असं जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर त्याचं उत्तर असं आहे की भगवंतांना या अवतार कार्यातून 2 गोष्टी साधायच्या होत्या, आणि त्या म्हणजे मातेचं ममत्व, मातेचा जिव्हाळा कसा असतो हे दाखवायचं होतं, आणि दुसरी गोष्ट या तिन्ही देवपत्न्यांना झालेला अहंकार त्यांना काढून टाकायचा होता, त्यांच्या मनातून तो जावा अशी इच्छा होती. म्हणून पूर्वपद्यामध्ये आम्हाला कवी म्हणाले, भाव पेकून दूर दे, भाव पेकून दूर दे, हे बाहेरी निज हृदयाचे, हे बाहेरी निज हृदयाचे मंदिर तू दूर दे, भाव पेकून दूर दे, भाव पेकून दूर दे. वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, भारत माता की, श्रीपाद श्री वल्लभ श्री गुरुदेव दत्त.
वर्सान वर्स ही दत्त जयंती व्हडल्या प्रमाणान साजरी केली वता. हांगा गोंयचोच न्हय तर भायले सुद्दां लोक बसतात आनी ताजो आशिर्वाद दत्त महाराजाचो आशिर्वाद घेवन वतात. पूण अंदू आज तुमकां सगळ्यांक खबर आसतलें, बिकॉज ऑफ दीस पेंडेमीक कोविड-19 हाजे खातीर आमकां थोडे अशे स्टेप घेवचे पडले की लोकांक परतुवचे पडले, गेटी लॉक करच्यो पडल्यो. हें आमी केलां आनी आय एम शुअर लोक समजतलेय बी, लोकांच्याच हिता खातीर केलें की हो कोरोना फैलुचो न्हय म्हणून, स्प्रेड जावचो न्हय म्हणून. हातूंत कितें आमची चुकप माग जाल्यार लोकांचें मन दुखावलां ताका आमकां दत्त महाराजान माफ करचो आनी हे जगाक ह्या कोरोना पासून बेगीनच्या बेगीन मुक्त करून ह्यो देवस्थानाच्यो ज्यो सेवा आसा गोंयांत दत्त महाराजाचीच आनी सगळ्या बाकीच्या देवळाची सुद्दां ती उमेदीन आनी भरभराटीन करून घेवची ही एक देवा कडेन मागणी करता.
अंतस्करणी कसा उमटला अंतस्करणी कसा उमटला श्री दत्ताच्या चरणाला प्रकाश योगा दुर्लभ प्रकाश योगा